नमस्कार, मी अंकिता खावनळकर। कोकणशाहीच्या शाही संवाद या विशेष कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते। दर्शक हो, आज माझ्या सोबतीनं असं एक व्यक्तिमत्व आहे ज्या व्यक्तिमत्वानं सिंधुदुर्ग जिल्ह्याची शान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आणि छत्रपती शिवरायांचा ऐतिहासिक ठेवा म्हणजेच रांगणागड या रांगणागडाची परिक्रमा ही सायकलनं केली होती। ते व्यक्तिमत्व आज माझ्या सोबत आहे। सर, सर्वप्रथम कोकणशाहीच्या स्टुडिओत आपलं स्वागत आहे। सर, आपली ओळख आपल्या दर्शकांना करून द्या। जय हिंद। माझं नाव आदित्य जगदीश बटावले। मी कुडाळ MIDC मध्ये राहतो। SRM कॉलेजमधून माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं। मी एक्स NCC कॅडेट आणि एक्स NCC सिनियर म्हणून काम करतोय। त्यानंतर मी सध्या मुंबईत जॉबला असून सध्या वर्क फ्रॉम होम चालू आहे। जे हे माझ्याबद्दल थोडक्यात इंट्रोडक्शन। सर, नेमकी जे आपण रांगणागडाची परिक्रमा केली आहे, ही संकल्पना आपल्याला कशी सुचली? ओके, रांगणागडच्या मोहिमेकडे येण्याआधी मी थोडं जर फ्लॅशबॅकमध्ये जातो। मी सायकलिंगच्या कनेक्टेडमध्ये गेल्या 6 महिन्यापासून आलो। याआधी मी गोवा, कर्नाटक आणि मुंबई असा प्रवास करताना मला स्वतःला फक्त सीटच्या हाईटमुळे फक्त ती बरोबर नव्हती, याच्यामुळे फक्त कमरेची दुखापत मला सहन करावी लागली। त्यावेळेला मला मनामध्ये क्लिक झालं की म्हणजे ही करतोय ती फक्त मी माझ्या एकट्यासाठी फक्त राईड करतोय, त्याने सोसायटीचं काहीच होत नाही आहे। म्हणजे मी जी राईड करते सोसायटीचं काहीच भलं होत नाही आहे। मग त्यावेळेला क्लिक झालं की एवढ्या यूट्यूब माझ्या हातामध्ये अँड्रॉइड मोबाईल असताना यूट्यूबवर सगळं मटेरियल असतानासुद्धा जर मला या गोष्टी जर माहीत नसतील तर आपल्या कदाचित खेडेगावातल्या मुलांना माहीत नसतील। या एकाच भावनेने मी एक साधारण 9 डिसेंबर ते 22 डिसेंबर या कालावधीमध्ये पेडल क्रांती भारत 2 पेडल्स तुमचे भविष्य बदलू शकतात या मोहिमेअंतर्गत पूर्ण सिंधुदुर्ग जिल्हा 495 ते 500 किलोमीटरचा प्रवास मी केला। 8 तालुके केले, जवळपास 25 ते 30 शाळांना भेट दिल्या आणि त्या मुलांना फक्त एका गोष्टीबद्दल मार्गदर्शन केलं की सायकल चालवताना काय काळजी घेतली पाहिजे। कारण काय होतं की 5वी ते 10वी पर्यंतची मुलं शाळेत सायकल घेऊन जातात, त्यांना जर सीटची हाईट किंवा सायकल व्यवस्थित जर नाही चालवली तर त्या एजमध्ये जर कमरेमध्ये किंवा स्नायूमध्ये दुखणं जर झालं तर ते लाईफ लॉंग चालू राहतं। आता हा झाला एक पार्ट झाला जो माझा उपक्रम चालू आहे। आता या वयोगटामध्ये कसं होत होतं की मुलं माझ्याशी जास्त अट्रॅक्ट होत नव्हती, कारण का की तो पूर्ण पेडल क्रांती भारत जी मुवमेंट आहे ती पूर्ण सिरियस मुवमेंट चालत होती। तिकडे मला थोडे लिमिटेशन्स आहेत, तिकडे मी मजा मस्करी करू शकत नाही। मग त्याच्यानंतर लक्षात आलं की या लहान मुलांना कसं अट्रॅक्ट करायचं, तर आत्ता त्याच्यासाठीच मी फार्मर पेडलिस्ट आदित्य मोहीम असं म्हणता येणार नाही, एक फक्त माझी जर्नी चालू केली। या जर्नीमध्ये मी असं ठरवलं की जिकडे जिकडे मी जाईन तिकडे मला सायकल न्यायची आहे। याचीच सुरुवात 6 डिसेंबरला मी पूर्ण सिंधुदुर्ग जिल्हा केला। मधला तुम्ही जर गेला असं सिंधुदुर्ग जिल्हा बघितला जर असाल तर मधला बुरुज आहे, तिकडे 25 ते 30 पायऱ्या आहेत, तिकडे मी सायकल उचलून नेली। पूर्ण तट आहे जवळपास 2 ते 2.5 किलोमीटरचा, तो पूर्ण सायकलने फिरला। आणि 8 जानेवारीला म्हणजे मागच्या रविवारी मी पूर्ण रांगणागड नारूर मार्गे जाऊन पूर्ण रांगणागड केला। 6 किलोमीटरचा तट पूर्ण रांगणागड केला आणि त्याच मार्गाने मी पूर्ण उतरलो। तर दोन्ही मोहिमेचा उद्देश एकच आहे की सायकल लोकांना जास्तीत जास्त चालवली पाहिजे। या दोन्ही उद्देशानेच मला ही आयडिया सुचली। आणि दुसरी गोष्ट म्हणजे कशी की प्रवास करताना मला क्लिक झालं की ज्या सायकलने मी फिरतोय ती सायकल, मनामध्ये इच्छा झाली की ती सायकल महाराजांचे जे ठेवे आहेत, किल्ले आहेत, त्यांच्या पायाशी जाऊन आणायची। मग ती माझी एक भावना आहे, जी माझी इच्छाशक्ती आहे की मला प्रत्येक किल्ल्यावर मला सायकल महाराजांच्या पायाशी नेऊन आणायची आहे। खरोखरच सर, तुमची संकल्पना ही कौतुकास्पद आहे। सर, आपण जी रांगणागडाची परिक्रमा केली आहे त्यात जी आपण वेशभूषा परिधान केली होती त्याची चर्चा ही सर्वत्र सुरूच आहे। आणि जर आत्ता तुमच्याकडे बघितलं तर आत्ता तुम्ही जे शर्ट घातलंय ते देखील वेगळं दिसतंय, नेमकं याबद्दल काय सांगाल? ओके, सध्या मार्केटमध्ये सध्या हे शर्ट दिसल्यानंतर भरपूर चर्चा चालू आहेत की नेमकं म्हणजे काहीतरी ओरबाडलेलं दिसतंय। मी जेव्हा सिंधुदुर्ग जिल्हा जर्नी जेव्हा केलेली ना, तेव्हा वाटेमध्ये भरपूर छोटी मुलं मला भेटायची, काही जण ऑर्गनायझेशन्स भेटायच्या। मग आता त्यांना कसं आठवणीत राहणार की त्यांनी एका चांगल्या कार्यक्रमाला प्रोत्साहित केलं। मग त्यावेळेला मी काय केलेलं की जे मला सपोर्टर भेटत होते ना त्यांच्या सह्या पूर्ण मी शर्टावर घेतलेल्या, म्हणजे की माझ्यासोबत ते नेहमी सह्यांच्या रूपात आहेत, त्यांचे आशीर्वाद आहेत। आणि एखाद्या छोट्या मुलाला पण वाटेल की बाबा या कोणतरी दादाला आपण काहीतरी सपोर्ट केला, म्हणजे छोट्या मुलांचं पण अट्रॅक्शन होतं। दुसरी गोष्ट म्हणजे मी पूर्ण प्रवास जो आहे तो धोतर आणि कुर्त्यामध्येच केला, जे आत्ता घातलंय ना त्याच्यामध्येच केला। याच्यासाठी 2 कारण आहेत की धोतर आणि कुर्ता ही आपली संस्कृती आहे, ही पहिली गोष्ट झाली। आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही
फार्मर पेडलिस्ट आदित्य असू देत किंवा पेडल क्रांती भारत असू देत, ती पूर्ण जर्नी जी आहे ती आम्ही शेतकऱ्यांना समर्पित करतोय. का तर आम्ही पण निसर्गासाठी सायकलिंगच्या माध्यमातून प्रयत्न करतो आणि आपले शेतकरी बांधव जे आहेत ते आपल्या पूर्ण साखळीमधले सगळ्यात महत्त्वाचा दुवा आहे. कारण आज जर बघितलं गेलं तर जर शेतकऱ्याने अन्न जर नाही पिकवलं तर आज कंपन्यांमध्ये जी काम करणारी लोक आहेत त्यांना अन्न कुठून मिळणार आणि परिणामी कंपन्या कशा चालणार. त्याच्यामुळे शेतकरी हा सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला दुवा आहे. जे पूर्ण प्रवास जो आहे तो आम्ही शेतकऱ्यांना समर्पित करीत असल्यामुळे पूर्ण प्रवास आत्ताचा आणि या पुढचा देखील मी कुर्ता आणि धोतर या पेहरावामध्येच करणार असं. सर, रांगणागडावर आम्ही सुद्धा गेलो, आम्ही पाहिलंय ती तटबंदी आहे, ती खरोखरच ती बघितल्यानंतर मनात कुठेतरी भीती वाटते. कारण खाली बघितलं तर दरी आहे. आपण जी परिक्रमा केली त्यामध्ये आपल्याला भीती नाही वाटली का? मला सगळेच जण जवळपास हा प्रश्न विचारतात. काही जणांनी फोन करून सांगितलं की परत जाशील तर खबरदार म्हणून. तर भीती म्हणजे प्रत्येकालाच वाटते, पण माझी एक सवय आहे की मी ज्या किल्ल्यावर जाणार ना त्या किल्ल्याचं काहीच बघत नाही मी. म्हणजे ना फोटो बघत. रांगणागडावर मी एकदा जाऊन आलोय, पण 2 वर्षापूर्वी जाऊन आलोय. कधीच म्हणजे काहीच बघत नाही त्याचं. कारण कसं होतं की मला भीती दिसली समोर की कॉन्फिडन्स कमी होतो. मग त्यावेळेला मी काय केलं की जायचं आहे पुढे काही असू दे, दॅट एनी कॉस्ट आपल्याला जायचं आहे. भीतीचं झालं तर 3 वर्ष NCC केलं आणि मला आर्मीमध्ये जायची आवड होती, पण मेडिकल प्रॉब्लेममुळे मी जाऊ शकलो नाही. त्याच्यामुळे काही असू देत भिडायचं ही एक मेंटॅलिटी झालेली आहे. त्याच्यामुळे जवळपास 6 वेळा मी घसरता वाचलोय. पण सायकल असल्यामुळे मला त्या सायकलच्या वजनामुळे मला वाचवलं. हवा पूर्ण होती त्याच्यामुळे सायकल हलत होती, पण सायकलच्या वजनामुळे मी वाचलोय. आणि भीती म्हणायला गेलं तर विल पॉवर. आणि म्हणजे एकच त्याच्यातून दाखवायचं आहे की खेडेगावातले पोरगे आहोत, खेडेगावातले पोरगे ठरवलं तर काहीही करू शकतो. त्याच्यामुळे म्हणजे भीती वाटत होती, पण कॉन्फिडन्स, विल पॉवर. आणि म्हणजे मी अजूनही सांगतोय की आत्ता मी त्या पॉईंटला जाऊ शकत नाही, कारण मी माझं मरण बघून आलो की बाबा 6 वेळेला मी मरता वाचलोय. मी अजून लोकांना सांगतो की मला एक कुठेतरी पॉझिटिव्ह पॉवर होती, निसर्गाची शक्ती किंवा आध्यात्मिक शक्ती म्हणा, तिने मला वर नेलं, तिने मला गड फिरवलं आणि तिनेच मला खाली आणलं. त्याच्यामुळे ते गोष्टी माझ्या बाबतीत घडल्या. खरोखरच सर, अत्यंत खडतर परिस्थितीमध्ये आपण हा प्रवास केलाय, रांगणागडाची परिक्रमा देखील केली आहे. आपण दर्शकांना काय आव्हान कराल? ओके, मी जेव्हा पोस्ट केली 9 जानेवारीला ना, तेव्हा जवळपास 10-12 मुलांचे मला मेसेज आले, दादा आपण पण जाऊयात. तर तिकडे म्हणजे मला ते एक सांगायचं आहे की करू तर सगळेच जण शकतात. माणूस हा ह्युमन बिंग सगळे काही गोष्टी करू शकतो विल पॉवरवर. पण रांगणागड हा त्यातला पार्ट नाही आहे. कारण 1-2 इंच जरी पाऊल इकडे तिकडे जरी गेलं ना तरी डायरेक्ट खोल दरी आहे. म्हणजे तिकडे वाचण्याचे हातपाय मोडण्याची नाही, वाचण्याची असं सोडून द्यायची. मग त्यावेळेला माझे असे लोकांना सांगणं आहे की तुम्ही जायचं जर असेल तर कमीत कमी 4 ते 5 जणांची टीम तुमच्याबरोबर पाहिजे. शक्यतो मी तर म्हणतो जाऊच नकात, कारण मी माझ्या विल पॉवरवर गेलो आणि माझ्या विल पॉवरवर आलो. कारण कसं होतं की 6-7 पॉईंटला मी जेव्हा घसरलेला जेव्हा म्हटलेलं ना तेव्हा मला पुढचं पाऊल टाकताना पण मी डगमगत होतो. पण मगाशी सांगितलं होतं की एक कुठलीतरी शक्ती होती, तिने मला नेलं आणि आणलं. मग तीच मला एक सगळ्यांना विनंती करायची आहे की समोरचा एखादा नवीन माणूस जातोय म्हणून आपण जाऊ असं जर वाटत जर असेल तर कृपया तो गैरसमज करू नये. आणि जर जायचं जर असेल तर 4 ते 5 लोकांची टीम पाहिजे तरच तुम्ही जा. दुसरा मेसेज काय देईन मी की सायकल जास्तीत जास्त वापरली पाहिजे. जेवढा आपल्याला जमतंय तेवढं तरी वापरलं पाहिजे. कारण आजच्या युगात आम्ही बघतो की दूध पिशवी आणायची म्हटलं तरी लोक 2 व्हीलर 4 व्हीलर काढतात. मग जेव्हा आपल्याला अशी छोटी कामं करता येतील ना, ती जरी आपण सायकलने जर केली ना तर आपल्याला पूर्ण म्हणजे दिवसभर काम करण्याची एनर्जी आपल्याला मिळून जाईल. त्याच्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी जेवढं जमेल तेवढं तरी ॲटलिस्ट केलं पाहिजे सायकलिंग हेच. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय की मला सिंधुदुर्ग किल्ल्यावर ते मी आवर्जून किस्सा सांगेन की सिंधुदुर्ग किल्ल्याचा तट जेव्हा मी कंप्लीट करत होतो बुलढाण्यातले 1-2 व्यक्ती होते जे गडप्रेमी होते. त्यांनी मला असं मोटिवेट केलं की शिवाजी महाराजांच्या काळात त्यांचा 4 पायी घोडा होता. आत्ताच्या युगामध्ये सायकलला जर आपण घोडा जर मानलं ना, कारण सायकल कुठेही जाऊ शकते, घोडा जर मानलं ना तर आपलं जीवन त्या काळासारखं सुखकर व्हायला थोडंफार हातभार लागू शकतो. मग तेव्हा क्लिक झालं की सायकल आपल्याला मी जिकडे जाईन तिकडेच मला न्यायची आहे, असा माझा पूर्ण आणि हा माझा मेसेज. खरोखरच सर, आपली संकल्पना ही खरोखरच छान आहे. इच्छा तिथे मार्ग हे वाक्य आपण ऐकलं, ही काव्यपंक्ती देखील आपण ऐकली आहे. याचं उत्तम उदाहरण म्हणजे हे आदित्य सर.
त्यांच्या मनात इच्छा होती की आपली सायकल नेऊन तिथे त्या सायकलचा स्पर्श त्या भूमीला करावा, कारण ती भूमी जी आहे ती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. खरोखरच सर तुमची संकल्पना ही खरोखरच कौतुकास्पद आहे. तर हेच व्यक्तिमत्व आता आपल्या सोबत होतं. दर्शक हो, तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा कोकणशाही चॅनल, कोकणच्या समृद्धीचं. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.